की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की। जगण्याचे देवा लाभ ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेला। हॅलो फ्रेंड्स, सो आपण आज पुण्यातल्या काही गणपती विसर्जन मिरवणुका पाहणार आहोत। सकाळी 10 वाजल्यापासून मिरवणुकांना सुरुवात होते ते रात्री 12 वाजेपर्यंत मिरवणुका असतात। लक्ष्मी रोडवरती तुम्ही जर गेलात तर तुम्हाला सगळे ढोलताशा पथक पाहायला भेटतील। कुमटेकर रोडवरती सगळे डीजे असतात आणि अलका चौकामध्ये सगळे गणपती भेट द्यायला येतात। प्रत्येक मंडळाचा अलका चौकामध्ये सत्कार केला जातो, त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक गणपती पाहायचा असेल तर तो तुम्ही अलका चौकामध्ये पाहू शकता। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुण्यातले मानाचे गणपती किंवा इतर महत्त्वाचे गणपती गेल्यानंतर जे बाकीचे गणपती उरतात ते सगळे गणपती पाहणार आहोत। पुण्यामध्ये गणपती विसर्जनाच्या दिवशी रात्री कसं वातावरण असतं ते तुम्हाला आता पुढे अनुभवायला मिळणार आहे। याच्या पुढचा व्हिडिओ पूर्णपणे रॉ आहे, त्याच्यामुळे तुम्ही पुढचा व्हिडिओ आता एन्जॉय करा।
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, जय श्रीराम, जय भवानी, हर हर. लाभ ऐसे बळ दुर्गुणाचा बळ पहावे